विद्यार्थी मित्रांनो, कोणतीही भाषा म्हटली की त्यामध्ये व्याकरणाचा समावेश असतोच, कारण की व्याकरणाशिवाय कोणतीही भाषा ही अपूर्णच असते. जसे संस्कृत भाषेचे व्याकरणकार पाणिनी हे आहेत, आपण गद्य व आणि पद्यपाठामध्ये व्याकरणांचा समावेश करतोच. जसे एकूण लकार हे 10 आहेत आणि 5 जे लकार आहेत तो तुम्हाला यावर्षी अभ्यासाला आहे. आणि गद्य आणि पद्यपाठामध्ये लकारांचा समावेश कशा प्रकारे केला जातो यावरील आपण एक उदाहरण बघूया. रामः ग्रामं गच्छति, राम गावाला जात आहे, लट लकार. रामः ग्रामं अगच्छत, राम गावाला गेला, लंग लकार. रामः ग्रामं गच्छतु, राम गावाला जा, लोट लकार. रामः ग्रामं गच्छे, राम गावाला जाईल, विधिलिंग लकार. रामः ग्रामं गमिष्यति, राम गावाला जाईल, या लकाराचा आपल्याला पुढे अभ्यास करायचा आहे.